संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। आजचा शासन आपल्या दारी हा कार्यक्रमामध्ये सरकारच्या पैशाची जवळजवळ 2 ते 3 कोटी रुपयाची उधळपट्टी या ठिकाणी झाली आणि या उधळपट्टीचा सामान्य जनतेला कुठलाही फायदा झाला नाही। आज भव्य मंडप घालण्यात आला, लोकांची आणण्याची सोय केली, परंतु ज्या योजना जाहीर झाल्या आहेत त्या योजना खरं तर उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असतानाच्या योजना आहेत आणि त्याचंच लाभार्थीचं पत्र आज देण्यात आलेलं आहे। आज मुख्यमंत्री आल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी सांगितले की 600-750 कोटी रुपये गेल्या 9 महिन्यामध्ये दिलेत, परंतु याआधीच्या मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या हजारभर कोटीच्या कामाच्या मंजुरीला स्टे दिलेला आहे, तो मात्र मुख्यमंत्र्यांनी उठवला नाही। मुख्यमंत्र्यांनी नवीन कुठलीही घोषणा सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दृष्टीने केली नाही आणि त्यामुळे हा शासन आपल्या दारी हा लोकांना मनस्ताप देण्याचा कार्यक्रम होता। कारण ज्या योजना झाल्या होत्या, आज घरकुलच्या योजना खरं तर आधीच मंजूर झाल्या होत्या, त्या घरकुलच्या योजनेच्या मंजुरीच्या लोकांना म्हणजे कणकोलीवरून, मालवणवरून, देवगडवरून त्यांना इथे आणण्यात आलं आणि त्यांना मानसिक त्रास झाला। त्यांना खरं तर रखरखत्या उन्हात त्यांना मानसिक त्रास देण्याचं काम सरकारने आपल्या केलेलं आहे आणि त्यामुळे शासन आपल्या दारीपेक्षा लोकांना मात्र, सर्वसामान्य जनतेला मात्र त्याचा मनस्ताप जास्त झालेला आहे। नवीन कुठली योजना सरकारने गेल्या 11 महिन्यामध्ये केली नाही। खरं तर यांचा दौरा असला किंवा यांच्या बैठक असल्या तर लोक हजर राहत नाहीत आणि म्हणून कुठेतरी प्रशासनाला वेठीस धरण्याचं काम या सरकारने गेले 8 दिवस या जिल्ह्यामध्ये केलेलं आहे। कुठलाही अधिकारी गेले 8 दिवस कार्यालयात न होता आणि आजही अनेक कार्यालयामध्ये तर शुकशुकाट होता आणि त्यामुळे नवीन योजना, नवीन अधिकारी कर्मचारी कमी आहेत याच्या संदर्भात सुद्धा घोषणा झाली नाही, परंतु लोकांना मनस्ताप देण्याचं काम या सरकारने आजच्या या कार्यक्रमाद्वारे केलेलं आहे। खरं तर या योजना ज्या आहेत, या योजना आधीच्याच योजना होत्या आणि याचा लाभ खरं तर मुख्यमंत्र्यांच्या सभेला गर्दी होत नाही। आज आज 2 मंत्री मुख्यमंत्र्यांसमवेत बसले होते ते आधीच्या मुख्यमंत्रीसुद्धा आधीच्या सरकारमध्ये मंत्री होते, उदय सामंतसुद्धा मंत्री होते आणि केसरकरसुद्धा होते आणि त्यामुळे हे मंत्री असताना आता मागचं सरकार वाईट आहे आणि नवीन सरकार चांगलं आहे असं तेच म्हणत आहेत आणि त्यामुळे त्यांची भूमिका आधी काय होती, काल भूमिका वेगळी होती, आज भूमिका वेगळी आहे आणि त्यामुळे हा कार्यक्रम फक्त मुख्यमंत्र्यांनी आपलं प्रेझेंटेशन आणि राणे कुटुंबियांनी आपलं प्रेझेंटेशन हे करण्यासाठीच हा कार्यक्रम या ठिकाणी होता। हां, हे खरं तर सरकारचं कॅम्पेनिंग लोकांमध्ये आज होत नाही आणि लोक मग प्रशासनाच्या माध्यमातून, आज कुठल्याही कार्यकर्त्याने किंवा जनता आली नाही तर प्रशासनाच्या माध्यमातून हे लोक आणण्यात आले होते आणि आपलं स्वतःचं कॅम्पेनिंग करण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे। तुम्ही म्हणताय की लाभार्थी अगोदरचे चांगले आणि या योजनेत दाखवले, असे काही तुमच्याकडे पुरावे आहेत काय किंवा असे पुरावे आम्ही लोकांपुढे देऊ? कारण आपल्याकडे माहिती असेल की घरकुल योजना आहेत त्या गेल्या वर्षीच मंजूर झालेल्या आहेत, त्याचे लाभार्थींचं पत्र आज आणि चावी आज दिले, काय काल पत्र आलं आणि आज घर झालं असं होत नाही। किंवा आज नुकसान भरपाई जे वन विभागामार्फत नुकसान भरपाई दिली जाते, म्हणजे जनावरांनी शेतकऱ्यांचे नुकसान केल्यानंतर, हे खरं तर गेल्या वर्षी नुकसान झाले होतं, त्यांचे नुकसान भरपाईचे पत्र हे त्यांना पैसे पण मिळाले, त्यांची पत्र आज देण्यात आलीत किंवा आधी देण्यात आली आहेत आणि अशा अनेक योजना आहेत की ज्या योजना आधीच झाल्या होत्या। आज खादी ग्रामोद्योगच्या ज्या योजना आहेत त्यांचं 2-2 वर्षापूर्वीपासून प्रकरणं आहेत आणि त्यांची पत्र आज दिलेली आहेत आणि त्यामुळे ह्या योजना जुन्याच योजना आहेत। नवीन कुठलीही योजना सरकारने जाहीर केली नाही किंवा नवीन सरकारने कुठलाही नवीन लाभार्थी या ठिकाणी निवडला नाही। खरं तर राणे आणि केसरकर हे दोन्ही सत्तेसाठी लाचार आहेत, हे आजच्या एकत्र येण्यावरून दिसून आलेलं आहे। कारण हेच राणे केसरकरांना बघून घेत नव्हते, केसरकरांची लायकी नाही म्हणून सांगत होते, त्यांचा एक मुलगा त्यांना ड्रायव्हरसुद्धा मी ठेवणार नाही म्हणून सांगत होता आणि केसरकर सांगत होते की राणेंना या जिल्ह्यातनं हद्दपार आम्ही करणार, राणेंची दहशत आम्ही संपवणार, राणेंना इंग्रजी बोलता येत नाही, राणेंना थँक्यू म्हणजे कुठलं तरी स्पेलिंगसुद्धा म्हणता येत असं हेच सांगत होते आणि तेच आज एकत्र आलेत। का आलेत तर फक्त सत्तेसाठी एकत्र आले, सत्तेच्या मंत्रिपदासाठी एकत्र आहेत
आणि त्यामुळे लोकांना सुद्धा कळून चुकलेलं आहे हे सत्तेसाठी आहे. त्यामुळे ह्याचा फायदा या लोकांना निवडणुकीमध्ये लोकच त्यांना घरी बसवतील हाच फायदा आणि हे बसवणं गरजेचं आहे हे सिंधुदुर्गवासियांनी निश्चित ठरवलेलं आहे. आम्ही चांगले उद्योग आणले मात्र कोणतरी येऊन इथल्या लोकांनी माती पडत होतं अशांना पुन्हा नारायण राणेंनी नाही खरं तर राणेंच्या सरकार बदललं पक्ष बदलला की राणेंच्या भूमिका बदलत असतात. आज बारसूला राणेंचा पहिला विरोध होता, आता सरकार बदलल्यानंतर सरकारमध्ये आपण गेलं तर राणेंचा आता बारसूला सपोर्ट झाला आहे. याआधी राणेंनी कुठला उद्योग आणला की त्या उद्योगाला नागरिकांनी विरोध केला नाही. चांगले फॉस्कॉनसारखे चांगले प्रकल्प गुजरातला न्यायचे आणि जे पर्यावरण विरोधक आहेत असे प्रकल्प आमच्या जिल्ह्यात आणायचे, ह्याला मात्र आमचा विरोध असेल. चांगल्या प्रकल्पांना नेहमीच सहकार्य करण्याचं काम या ठिकाणी सिंधुदुर्गातली जनता किंवा कोकणातली जनता करेल. दरवेळी कोकणाचा विकास झाला पाहिजे, रोजगार आले पाहिजे, पर्यटन वाढलं पाहिजे. गेली 20-25 वर्ष एकच पट्टी चालू आहे, आत्ताच्या कार्यक्रमासह 30 पट्टी आहे. तर काय कोकणातले नेते काय करतात? नाही खरं तर कोकणामध्ये विकास झाला पाहिजे यासाठी आज पण बघितलं असेल की उद्धवजी ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री झाले किंवा आम्ही जेव्हा शिवसेना माझं सरकार आलं तेव्हा चांगला रस्ता या ठिकाणी करण्याचं काम या ठिकाणी केलं आणि मुंबई गोवा मार्गाचं काम सुरू झालं. दुर्दैवाने ते आज काही जिल्ह्यामध्ये काम रखडलेलं आहे. आज मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरेनंतर चांगलं एक शासकीय मेडिकल कॉलेज सुरू आणलं, चिपी विमानतळाचं काम पूर्ण झालं आणि आता हळूहळू या जिल्ह्यामध्ये उद्योग आणणं गरजेचं झालेलं आहे. आणि ते उद्योग आणण्यासाठी खरं तर हे असे राजकीय लोक असल्यामुळे हे उद्योग येत नाहीत. निश्चितपणे नवीन सरकारमध्ये आम्ही हे असे चांगले उद्योग या ठिकाणी आणू. बाळासाहेबांना अभिप्रेत असणारं काम राणे मुख्यमंत्री असताना त्यांनी केलं असं आज नाही खरं तर मुख्यमंत्र्यांनी राणेंची स्तुती केली हेच खरं तर बाळासाहेबांना अभिप्रेत नव्हतं. ज्या राणेंनी बाळासाहेबांना असताना बाळासाहेबांच्या डोळ्यात अश्रू आणलेत आणि त्याचा बदला सर्व शिवसैनिकांनी वेळोवेळी घेतला आणि अशा राणेंची स्तुती करणे हेच खरं तर बाळासाहेबांना अपेक्षित नव्हतं. आणि ही खरी तर बाळासाहेबांची शिवसेना किंवा हे नावाला आहेत हे खरं तर भाजपच्या ताटाखालची मांजरं आहेत आणि त्यामुळे ह्यांना कुठलाही हक्क नाही बाळासाहेबांचं नाव घेण्याचं नाही. कोकणात मुख्यमंत्र्यांचे वाढलेले दौरे त्यांच्या नेत्यांची जी वाढलेली दौरे त्याच्यामुळं काय स्ट्रॅटेजी त्यांची वाढते त्याचा परिणाम आहे की खरं तर आता मुख्यमंत्र्यांकडे सरकार आहे आणि काही एजन्सी त्यांनी नेमल्या आहेत की जेणेकरून ह्या सगळ्या जे आपल्याकडे लोक येत नाहीत, लोकांचा प्रतिसाद या ठिकाणी मिळत नाही, मोठे मेळावे असले की लोक जातात आणि अशावेळी एक पैसे देऊन एजन्सी सरकारने नेमल्या आहेत आणि त्याच्या माध्यमातून कुठेतरी पुढे म्हणजे त्याच्यामधून वेगवेगळ्या योजना किंवा अशा इव्हेंट करण्याचं त्यांनी ठरवलं आहे. परंतु अशा इव्हेंटला जनता स्वीकारणार नाहीत. जनता प्रामाणिक आणि निष्ठावंत लोकांना या सिंधुदुर्ग जिल्ह्यातली किंवा कोकणातली जनता आहे आणि ती फक्त शिवसेनेबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरेंबरोबर जाईल. त्याचा काही परिणाम या जिल्ह्यावर किंवा कोकणावर होणार नाही. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज.